नमस्ते, मी श्रुती. आज आपण चिकन बिर्याणी बनवूया. त्यासाठी इथे मी 1.5 कप तांदूळ धुवून घेतले. आता इथे आपण पाव कप दही घेतलंय. 1.5 चमचा आलू लसणाची पेस्ट. इथे आपण मसाले टाकून घेऊ. आता मसाले कोणते कोणते घेतलेस ते पहिले दाखव. इथे 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, हा बिर्याणी मसाला 1 चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला. हे आपण सगळं याच्यात टाकून घेऊ. तोपर्यंत मी तू तिकडे भात करून घे. हा, इथे मी भात शिजवून घेते. पाणी उकळायला ठेवलंय. आता तुला पाण्यामध्ये काय काय टाकायचं? खडा मसाला टाकायचा आणि तेल टाकायचं. खडा मसाला, तेल आणि उकळ आली की पाणी. आता तू ते मसाले टाकेपर्यंत मी खडा मसाला बघते काय काय. 1 तेजपत्त्याचं पान आहे, 1 हिरवी वेलची, 7-8 काली मिरी आहे, 2 लवंग आणि छोटासा दालचिनीचा तुकडा. हे पाण्यामध्ये टाकायचं. दिन कांदा वगैरे फ्राय करेपर्यंत आपण मॅरिनेट साठी ठेवू. जास्त वेळ ठेवला तरी चालेल. आता इथे पाण्यामध्ये आहे ना 1 चमचा तेल टाकते. इथे फोडणीसाठी तेल टाकलंय. त्याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेऊ. इथे श्रुतीने 3 कांदे घेतले आहेत बारीक कापून आणि 2 टोमॅटो घेतले आहेत. आता इथे पाणी बॉईल झालंय बघा, त्याच्यामध्ये तांदूळ टाकते. आता इथे आपला कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झालाय. बघ किती मस्त फ्राय झालाय कांदा. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. इथे आपला भात बघा 80% शिजलाय. जसं आपण बिर्याणीला शिजवतो ना तसं शिजलाय बघा. इथे कांदा टोमॅटो फ्राय होतोय. इथे आपला कांदा टोमॅटो मस्त फ्राय झालाय. आता याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला आहे ना श्रुती चिकन टाकून दाखवेल मॅरिनेट केलेलं. मॅडम आल्या. मॅडम या. श्रुती जिथे राहते तिथे श्रुती फेमस झाली आहे. सर्व माणसं तिला विचारतात, ते वाटतात, जिलेबी वाटतात. म्हणजे किती आनंदाची गोष्ट आहे. मला तर ऐकूनच बरं वाटलंय. इकडे श्रुतीने बरोबर 3-4 मिनिटं ढवळून घेतलेलं आहे. ग्रेव्हीने तेल सोडलाय. झाकण मारून 10 मिनिटं शिजवून घेऊ. आता इथे आपली 5 मिनिटं झाली आहे. एकदा ढवळून बघूया. मध्ये मध्ये ढवळत करायचं म्हणजे खाली लागायला नको. इथे अजून आपण 5 मिनिटं शिजवून घेऊ. तर आपण काढून घेऊ. आता ग्रेव्हीने आपलं तेल सोडलंय. एकदम मस्त झालंय, छान झालंय. आता इथे आपण 10 काजूची पेस्ट बनवली आहे. ती चिकन मध्ये टाकून घेऊ. ग्रेव्हीला चांगला कलर आला ना. आता कलर छान आला. क्रीमी सारखा. आपण क्रीम टाकतो ना तसंच आपण काजूची पेस्ट टाकायची. आता समजा काजूची पेस्ट नसेल ना तर आपण थोडे 2-3 चमचे शेंगदाणे घ्यायचे, कच्चे शेंगदाणे. ते बारीक वाटायची पेस्ट करायची पाणी टाकून आणि ती अशी पेस्ट टाकायची वरून. त्यांनी पण चांगलं बनतं. आता इथे जरा मीठ टाकून घेते. आपण भातामध्ये पण मीठ नाही टाकलेलं आहे. आता ग्रेव्ही मध्येच एकदम मीठ टाकूया. थोडं पाणी टाकते. ग्रेव्ही जरा पातळ व्हायला पाहिजे ना, म्हणजे आपल्याला बिर्याणीचा भात सुका सुका नको लागायला. आता इथे आपण झाकण ठेवून 2 मिनिटं फुल गॅसवर शिजवू आणि मग 5 मिनिटं बारीक गॅसवर शिजवू. आता इथे आपली 5 मिनिटं झाली आहेत. ग्रेव्ही चांगली शिजली आहे, चिकनला लागली आहे, मस्तच झाली. आता आपला कांदा टाकते श्रुती. थोडासा टाक. श्रुतीचा आवडतं कोथिंबीर. हा, श्रुती तुमच्याकडे आली ना तर तिला कोथिंबीरची वडी वगैरे खायला द्या. पुदिना मदत करते. आता याच्यावरती बघा भात पहिला, त्याच्यानंतर चिकन आणि त्याच्यावरती परत आता पुन्हा भात. कांदा, पुदिना, कोथिंबीर. हे पाय होता ना चिकनचा, पूर्ण हड्डी मांस गेलं. सर्व मांस गेलाय. आपण भात टाकून घेऊ. आता आपण त्याच्यावरती तूप थर लावलेत बघा मस्त. आता आपलं तूप टाकूया. आता आपण ह्याच्यामध्ये डेकोरेशन साठी ऑर्गॅनिक कलर टाकू. आता आपण एकदम बारीक गॅसवर आहे ना
आपल्याला 5-7 मिनिटं ठेवायचं, कारण आपलं सर्व शिजलेलं आहे. 5-7 मिनिटं ठेवायचं. आणि समजा तुमच्याकडे अशी जर कढई नसेल आणि समजा टोपात वगैरे करत असाल ना, तर आपण हे मुरायला आहे ना 5-7 मिनिटं 10 मिनिटं आपण खाली तवा ठेवायचा, म्हणजे आपली बिर्याणी खाली करपणार नाही. आता इथे आपली बिर्याणी मुरली आहे. वा वा, मस्त झेंडा वंदन झालाय. झेंड्याचा कलर आलाय. मस्त. वा वा, एकदम भारी. आता इथे आपली चिकन बिर्याणी रेडी आहे. गाडी करून दाखव. पाठचा माल डब्बा सुरू होते. मी श्रुतीसाठी घेऊन आली. आणि हे कोणाला? तुला तू taste करणार ना? बापरे, मजा बोलतील माझी मजा आहे एकदम. हा, श्रुती म्हणाली सोडा श्रुतीचे दे. श्रुतीची फ्रेंड बोलतील ह्यालाच देते. त्यालाच देते फक्त. सांग तुम्ही पण या म्हणा तिकडे. मग तुम्हाला पण खायला सगळे यायचे. हा, खायला मिळेल तिथे म्हणा. तुम्ही सर्वजण आणि या. दंग होईल तर वेगळा आमचा. हा. तिथं बिचारी बसली आहे, होऊन जात आहे ती. काय नाही करत आपण. अगं ती बघ अजून ताणून झोपली बघ. बस, बस, बस. अजून ताणून झोपली. हात फिरव, तिकडे फिरव बघ. हात फिरव. नाही, काय नाही होणार, बस तू बस जरा. ती उलट उठेल तुझ्याकडून बघ. बघ ती उलट तुला घाबरेल. बस खाली बस. मग मी घाबरील परत. तू नाही घाबरणार, ती घाबरेल. बस खाली. श्रुतीचा ब्लड प्रेशर वाढलं वाटतं. बस ना बस. बस ग. हा, बस. हात फिरव. नको. नाही हात फिरव. काय नाही करत बघ. काय नाही करत बघ. आता बघ, काय नाही, ती झोपली आहे बघ. ओला हसला. ओला आहे का? थोडासा ओलसर आहे. पटकन इथे अशी चावली बिवली तर नाही ग चावं ती बघ. ठेव बघ. हात फिरव. झोप दिली, झोप. हात फिरवायला देते बघ. बघ. बोल माझी दिलू, माझी बाबू, असं बोल. आता प्रेमाने घे ना जरा. प्रेमाने बोल. माझी दिलू आहे ती, माझी बाबू आहे ती. आता तू आल्यावर किती खेळत होती बघितलंस ना, उड्या मारत होती. मग फर सॉफ्ट आहे ना तिचा एकदम. तिचा हात ठेव, ती तू इकडे हात ठेव, तिचा हात दाब मम्मी. दाब दाबून थांब दाखव. थांब हालू ठेव. ठेव हात. ठेव हात, काय हा, नाही. ठेव हात ठेव. बघ किती मऊ आहे बघ. अरे ठेव खाली. ठेव हात. हे बघ, गॅप गॅप आहे बघा, खाली खाली गॅप आहे. अगं असं हे बघ. हे बघ, नाही असं पण ठेव. अंगावर आली तर नाहीये ती. हा, ठेव ठेव खाली हात. काय भरोसा राग आला तर नाही येत तिला रागी. हा, ठेव ठेव. हा, हे बघ. हे बघ. बघा दिल माझी किती शहाणी आहे. शांत तरी श्रुती हात नाही लावत आहे. अगं ती मुद्दाम येते माझ्या बाजूला हात फिरवायला रात्रीची. रात्रीची. मग तिच्या पोटावर ना असा हात फिरवायला लागतो. मग अजून अशी ताणून झोपते. अशी उलटी झोपते. दिलू दिलू माझी दिलू कुठे आहे? त्याजवळ कधीच बसली नसेल. माझी बाबू कुठे आहे? माझी बाबू कुठे आहे? बस काय नाही करत मला. माझी बाबू झोपली आहे. आले झोपू दे, मी झोपू दे. आवडते ना. काय बघ, काय काय करत बघ. ती बघ काय नाही करत. बघितलं हा मग तिला गुदगुल्या होतात नाही बघ. ती बघायला हा, अशी तिला गुदगुल्या होतात ती बघ. हा मग ती अशी गुदगुल्या करतो आपण. तू हात फिरव जरा. नको अशी करू तर मी किंचाईल. आता बघायचं तुला. हे बघ, हे दिलूचे कान, हे दिलूचे डोळे, हे दिलूचं नाक, हे दिलूचं तोंड, आणि मिशा हे मिश्या, हे हात, हे पाय आहे ना. माझ्या बाबूला काय काय आहे बघ. हे पोट आहे ना. चल आता बघ, एवढी तरी भीती गेली तुझी है ना. नाही घाबरायचं. काय नाही करत, ते उलट स्वीट आणि पॅट आणि म्हणजे एकदम मांजरी लोक ना खूप चांगले असतात. खूप चांगले असतात. लकी असतात, लकी. ते बघ, ते बघ बघ काय केलं. काय नाही करत ते. आपल्याला भीती वाटते. कायच नाही केलं बघ. चिकन मध्ये हात घातलाय. हे बघ, हे बघ, हे बघ, असं करणार बघ ते. हे बघ बघ, पुरा तोंडात हात घेते बघ बघ. पण चावीत नाही. फक्त थोडंसं रक्त काढेल. बघ केलं काय बघ, तरी कायच नाही केलं. कसं पण देते. वा वा. चल एक साथ. ठीक आहे, रेडी. चल खाऊया. गरम असेल ना. गरम आहे? गरम आहे ना. नाही नाही चल, चल खाऊया. मी गाळ Ready? केली. हा चल खा.
बघा तू काय आता तू गम खाल्ली का भाताला पूर्ण ग्रेव्हीची चव आली आहे. मसाला पण एकदम व्यवस्थित, चिकन पण एकदम, चिकनचं फोडणी लगेच तुटलं, एकदम व्यवस्थित केलेलं आहे. रेसिपी एकदम छान आहे. नंतर तुम्ही रिक्वेस्ट केली म्हणून आम्ही श्रुतीला बोलून चिकन रेसिपी करायला लावली. तर आम्हाला तर खूप आवडली. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि श्रुतीने कशी बनवली.